नमस्कार, मी वंदना का खाना खजानामध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते। मग चला तर वळूया रेसिपीकडे। मी आज तुम्हाला सणासुदीच्या खुसखुशीत व सोप्या पद्धतीच्या करंज्या बनवायला शिकवणार आहे। जर तुम्ही पहिल्यांदाच करंज्या बनवणार असाल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच नवनवीन सोपी रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा। करंज्या बनवण्यासाठी आपल्याला मुख्य दोन गोष्टींची गरज असते, ते म्हणजे वरचं आवरण आणि आतलं सारण। तर सर्वप्रथम आपण इथे सारण बनवून घेऊ। तर त्यासाठी आपण सर्वप्रथम गॅसवर कढई ठेवून घेऊया व कढई गरम झाली की त्यामध्ये एक मोठा चमचा खसखस टाकून घेऊ। अगदी 1 ते 2 मिनिट आपण खसखसला मंद आचेवर हलके भाजून घेऊया। आता आपली खसखस भाजून झाली की याला आपण वेगळे काढून घेऊ। त्यानंतर 1 वाटी कद्दूकस केलेले सुके खोबरे भाजून घेऊ। तुम्ही ओले पण घेऊ शकता। याच्यातलं थोडा ओलसरपणा गेला पाहिजे एवढंच आपल्याला भाजायचं आहे। आता याला पण वेगळं काढून घेऊ। नंतर त्याच कढईमध्ये 1 छोटा चमचा तूप टाकून त्यामध्ये रवा भाजून घेऊया। इथे मी 1 वाटी एकदम बारीक रवा घेतला आहे। जर तुमचा रवा बारीक नसेल तर थोडा मिक्सरमध्ये फिरवून घ्याल। तर अर्धा चमचा अजून थोडे तूप घालूया व 3 ते 4 मिनिट छान याला भाजून घेऊया। इथे मी थोडे बदामाचे काप व किशमिश टाकून घेतले आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार पुन्हा ड्रायफ्रुट्स ॲड करू शकता। हा रवा आपण आता खसखस आणि खोबऱ्यासोबत मिक्स करून घेऊ व हे मिश्रण थंड होत आले की यामध्ये 1 वाटी बारीक केलेली साखर टाकून घेऊया। साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता। सरते शेवटी यामध्ये विलायची आणि जायफळची थोडी पूड टाकून याला मिक्स करून घेऊया व झाकून बाजूला ठेवून देऊ। आता आपण दुसरीकडे करंजीला लागणारे आवरण बनवून घेऊया। यासाठी मी इथे अर्धा कप मैदा व अर्धा कप रवा घेतला आहे। नंतर यामध्ये 1 चिमूटभर मीठ टाकून घेऊया व त्यानंतर तुपाचे मोहन टाकून घेऊया। मी इथे 1 मोठा चमचा तुपाचे मोहन घेतले आहे। आता सगळं एकजीव करून घेऊया। आता यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून पीठ व्यवस्थित मळून घेऊया। पीठ जास्त घट्ट नाही व जास्त पातळ नाही अशा पद्धतीने मळून घेऊ। इथे मी अर्धा ते पाऊण कप पाण्याचा वापर केला आहे। तुम्ही बघू शकता आपले पीठ मळून झाले आहे व याला अर्ध्या तासासाठी झाकून ठेवून देऊया। आता इथे अर्धा तास झाला आहे। आता पिठाला थोडे अजून मळून घेऊया व लांबवळके करून त्याचे गोल गोल असे एकसारखे गोळे करून घेऊया। आणि हे सगळे गोळे एका भांड्यामध्ये झाकून ठेवून देऊया जेणेकरून हे गोळे कडक येणार नाही। आता एका वाटीमध्ये थोडा मैदा घेऊन त्यामध्ये पाणी टाकून त्याची पेस्ट करून घेऊया। हे आपल्याला मग करंजी चिकटवण्यामध्ये कामात येईल। आता आपले सारण आणि आवरण दोन्ही तयार आहे। चला तर मग आपण करंज्या बनवायला सुरुवात करू। आता इथे आपण बनवलेल्या गोळ्यांच्या पुऱ्या लाटून घेऊया। पुऱ्या जास्त पातळही नसाव्या आणि जाडही नसाव्या, सर्व भागांनी एकसारख्या लाटून घेऊ जेणेकरून आपली करंजी फुटणार नाही। अशा प्रकारे एका साइडने असे हात ठेवून अर्ध्या पुरीपर्यंत सारण भरून घेऊया।
आणि कढईला आपण बनवलेली पेस्ट लावून घेऊया। दुसरीकडे हे सारण गेले नाही पाहिजे याची काळजी घ्यायची। जर सारण कढईवर गेले तर आपली करंजी फुटण्याची भीती असते, त्यामुळे असे व्यवस्थित आणि काळजीपूर्वक सारण भरून अशी करंजी चिपकवून घेऊया। याच्या कडा व्यवस्थित दाबून घ्या अशा पद्धतीने। आता इथे मी करंजीच्या कटरनी कापून घेते आहे आणि व्यवस्थित आकार देऊन देते। बघा किती सुंदर आकार आला आहे। ही करंजी बनवण्याची अगदी सोपी आणि झटपट पद्धत आहे। करंजी बनली की तिला झाकून ठेवून द्या, म्हणजे ती वाळणार नाही। अशा पद्धतीने सर्व करंज्या भरून घ्या। इथे मी सर्व करंज्या बनवून घेते। आता आपल्या सर्व करंज्या भरून तयार आहे। आता याला आपण तळून घेऊ। तळताना ही काळजी घ्यायची की तेल जास्त गरम नाही व जास्त थंडही नाही, मध्यम तापमानाचे तेल आपल्याला पाहिजे आहे। आता करंज्या तेलात सोडल्यानंतर 1 मिनिटापर्यंत त्याला अगदी हलवायचे नाही। नंतर हलक्या हाताने त्याला पलटवून घ्या। अशा प्रकारे दोन्ही बाजूंनी करंज्या व्यवस्थित तळून घ्या। तुम्हाला जर जास्त लाल पाहिजे असेल तर लाल पण करू शकता। ह्या करंज्या तुमच्या डब्यातील अगदी शेवटची करंजी वाचतपर्यंत खुसखुशीत राहतात। आता आपल्या करंज्या छान लाल झाल्या आहे। आता याला काढून घेऊया। आता मी इथे वाचलेल्या करंज्या तळून घेते आहे। अशा प्रकारे आपल्या सगळ्या करंज्या तळून तयार होईल। अशा प्रकारे आपल्या खुसखुशीत करंज्या सणांची शोभा वाढवायला तयार आहे। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा सोपी आणि घरगुती रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।